आज आपण फर्स्ट युनिटला स्टार्ट करतोय. फर्स्ट युनिटचं नाव आहे प्रिन्सिपल ऑफ ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजेस. हे युनिट तुम्हाला 14 मार्क्ससाठी आहे. याच्यामध्ये फर्स्ट आहे टाईप्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेजेस. याच्यामध्ये दोन टाईप आहेत प्रोग्रामिंग लँग्वेजचे, लो लेवल लँग्वेज आणि हाय लेवल लँग्वेज. हे आपण मीटिंगमध्ये पाहिले. लो लेवल लँग्वेजमध्ये दोन टाईप, बायनरी आणि असेंब्ली, आणि हाय लेवलमध्ये C++, जावा आणि अजून ज्या काही लँग्वेज इन्व्हेंट झाल्यात त्या लँग्वेज याच्यामध्ये हाय लेवल लँग्वेजेसमध्ये येतील, ज्याच्या थ्रू आपण सॉफ्टवेअर डेव्हलप करू शकतो. त्याच्यानंतर आहे मेन डिफरन्स बिटवीन प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग अँड ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. हा सगळ्यात इम्पॉर्टंट डिफरन्स आहे. हा डिफरन्स तुम्हाला कंपल्सरी विचारलाच जातो. याच्यामध्ये प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग आणि ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग आणि त्याच्या प्रॉपर्टी दिल्यात. फर्स्ट प्रॉपर्टी आहे डिवायडेड इंटू. In procedure oriented programming language, program divided into small parts is called procedure or function. म्हणजे जो काही प्रोग्राम आहे प्रोसिजर ओरिएंटेडचा जो प्रोग्राम आहे त्याचा नंबर ऑफ स्मॉल पार्टमध्ये किंवा सब प्रोग्राममध्ये डिवायडेशन केलं जातं आणि त्या प्रत्येक पार्टला त्या सब प्रोग्रामला प्रोसिजर किंवा फंक्शन म्हटलं जातं इन प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग. त्यानंतर आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. प्रोग्राम डिवायडेड इंटू स्मॉल पार्ट्स इज कॉल्ड ॲज अ ऑब्जेक्ट. म्हणजे जो काही लेंदी प्रोग्राम असेल ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमधला, तो त्याचं जे काही कोडिंग असेल त्याचं स्मॉल पार्ट्समध्ये जेव्हा डिवायडेशन केलं जातं तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, ऑब्जेक्ट. सेकंड प्रॉपर्टी आहे अप्रोच. इन प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज फॉलोज टॉप डाऊन अप्रोच. म्हणजे याचं जे काही एक्झिक्युशन असतं प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगचं, म्हणजे कोडिंगचं जे एक्झिक्युशन असतं हे टॉप टू बॉटम असतं. म्हणजे लाईन बाय लाईन, वन बाय वन लाईन एक्झिक्यूट केली जाते आणि लास्टला तुम्हाला आउटपुट भेटतं. सेम ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज फॉलोज बॉटम अप अप्रोच. याच्यामध्ये बॉटम टू टॉपचा अप्रोच असतो. म्हणजे पहिल्यांदा काय केलं जातं, मेन फंक्शन लिहिलं जातं, त्याच्यामध्ये ऑब्जेक्ट क्रिएट केला जातो आणि ऑब्जेक्ट थ्रू जे काही टॉपला क्लास आहे त्या क्लासमधले जे काही फंक्शन्स आहेत किंवा जे ॲट्रिब्यूट्स आहेत ते ॲक्सेस केले जातात. म्हणजे पहिल्यांदा तुमचा बॉटमचा पार्ट एक्झिक्यूट होतो आणि नंतर त्याचा टॉपचा पार्ट एक्झिक्यूट होतं. असं एक्झिक्युशन होतं ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेजमध्ये. हे ॲक्च्युअल तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये समजेल डिटेलमध्ये. थर्ड प्रॉपर्टी आहे ॲक्सेस स्पेसिफायर. ॲक्सेस स्पेसिफायर हा पार्ट तुम्हाला पूर्ण नवीन आहे. प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग किंवा सी लँग्वेजमध्ये तुम्हाला हा ॲक्सेस स्पेसिफायरचा पार्ट नव्हता. इन प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज डज नॉट हॅव एनी ॲक्सेस स्पेसिफायर. म्हणजे याच्यामध्ये डेटा किंवा ॲट्रिब्यूट किंवा फंक्शन ॲक्सेस करण्यासाठी कुठलाही ॲक्सेस स्पेसिफायर यूज केला जात नव्हता. तसंच ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग हॅव ॲक्सेस स्पेसिफायर नेम ॲज प्रायव्हेट, पब्लिक आणि प्रोटेक्टेड. प्रायव्हेट, पब्लिक आणि प्रोटेक्टेड हे 3 कीवर्ड्स आहेत ज्याच्यामध्ये आपण काय करतो, डेटा ॲक्सेस करू शकतो किंवा त्याची जी काही व्हिजिबिलिटी आहे ती असाइन करू शकतो आपल्या प्रोग्राममध्ये. हे डिटेलमध्ये आहे, फक्त एवढे लक्षात ठेवा. 3 ॲक्सेस स्पेसिफायर आहेत, प्रायव्हेट, पब्लिक आणि प्रोटेक्टेड, जे की आपल्याला प्रोग्राममध्ये यूज करायचे आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रॉपर्टी आहे डेटा हायडिंग. इट डज नॉट हॅव एनी प्रॉपर वे टू हाईड डेटा. इन प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग डज नॉट हॅव एनी प्रॉपर वे. याच्यामध्ये कुठलीही प्रॉपर मेथड नाही आहे की ज्याच्या थ्रू आपण एखाद्या डेटा त्या कोडिंगमधील डेटा आपण हाईड करू शकतो. इन ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज डेटा हायडिंग इज प्रोव्हाइडेड. याच्यामध्ये नवीन प्रॉपर्टी ॲड झालेली आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये. याच्यामध्ये काय केलं जातं, डेटा हाईड करून ठेवला जातो बाय युझिंग डेटा हायडिंग. नेक्स्ट प्रॉपर्टी आहे सिक्युरिटी. जर प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये जर आपण डेटा हाईड करू शकतच नाही तर ते लेस सिक्युअर असेल. म्हणजे त्याच्यामध्ये सिक्युरिटी मेंटेन ठेवू शकत नाही ॲज कम्पेअर टू ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. आणि ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज ही मोर सिक्युअर आहे कारण आपण त्याच्यामध्ये डेटा हाईड करून ठेवू शकतो. नेक्स्ट प्रॉपर्टी आहे डेटा मुव्हिंग. डेटा इज मुव्हिंग फ्रॉम फंक्शन टू फंक्शन. प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये आपण जो काही डेटा आहे तो डेटा एका फंक्शनकडून दुसऱ्या फंक्शनमध्ये इझिली मूव्ह करू शकतो किंवा डेटा मूव्ह करण्यासाठी एका फंक्शन यूज केले जातात. एका फंक्शनमधून दुसऱ्या फंक्शनमध्ये डेटा मूव्ह केला जातो. इन ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग डेटा कम्युनिकेशन विथ ऑब्जेक्ट थ्रू मेंबर फंक्शन. म्हणजे जे काही डेटाचं कम्युनिकेशन केलं जातं ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये हे मेंबर फंक्शन थ्रू केलं जातं. नेक्स्ट प्रॉपर्टी आहे ओव्हरलोडिंग. ओव्हरलोडिंग इज नॉट पॉसिबल. ओव्हरलोडिंग ही सुद्धा नवीन कन्सेप्ट आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये. इन डिटेल ती आपल्याला पुढच्या युनिटमध्ये आहे ते पाहूया. तेव्हा फक्त शॉर्टमध्ये एवढं लक्षात ठेवा,
प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये आपण ओव्हरलोडिंग यूज करू शकत नाही. सेम ओव्हरलोडिंग इज पॉसिबल इन ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. नेक्स्ट प्रॉपर्टी एक्झाम्पल सी पास्कल फोर्ट्रॉन हे प्रोसिजर ओरिएंटेडचे एक्झाम्पल आहेत आणि ऑब्जेक्ट ओरिएंटेड C++, जावा, .NET, C# हे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजचे एक्झाम्पल्स आहेत. हा डिफरन्स 100% एक्झामला विचारलाच जातो. व्हेरी IMP पाठच करून ठेवायचा. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग. इन शॉर्ट याला काय म्हटलं जातं, POP, प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. याची डेफिनेशन पाहूया. व्हेन प्रोग्राम बिकम लार्जर विच इज डिवायडेड इंटू स्मॉलेस्ट युनिट और पार्ट्स इज कॉल्ड प्रोसिजर और फंक्शन. म्हणजे जेव्हा आपण प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगचं कोडिंग करतो, ते कोडिंग जर लेंदी झालं किंवा लार्ज झालं तर ते प्रत्येक जे काही जो कोड आहे त्याचं नंबर ऑफ स्मॉल पार्ट्समध्ये डिवायडेशन केलं जातं किंवा सब प्रोग्राममध्ये डिवायडेशन केलं जातं. त्याला काय म्हटलं जातं, प्रोसिजर किंवा फंक्शन. आणि ह्याच कन्सेप्टला काय म्हणतात, प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग. नेक्स्ट पॉईंट आहे इच फंक्शन इज क्लिअरली डिफाईन पर्पज अँड इंटरफेस. प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये प्रत्येक फंक्शनला स्वतःचं काहीतरी पर्पज असाइन करून दिलेला असतो आणि त्याच्यामध्येच त्याला वर्किंग करायचं असतं. नेक्स्ट आहे द नंबर ऑफ फंक्शन्स आर ग्रुप टुगेदर इज नोन ॲज मॉड्यूल. प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये जे काही नंबर ऑफ फंक्शन्स असाइन केलेले असतात ज्याच्या थ्रू तुमच्या प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंगचं वर्किंग चालतं, हे नंबर ऑफ फंक्शन एका ग्रुपमध्ये बाइंड केले जातात, त्याला मॉड्यूल म्हणतात. त्याचं एक सिंपल डायग्रॅम दिलेली आहे. डायग्रॅममधून कळेल आपल्याला एक मेन प्रोग्राम असतो, त्या प्रोग्रामचं काय केलं जातं, नंबर ऑफ सब फंक्शनमध्ये किंवा सब पार्ट्समध्ये डिवायडेशन केलं जातं, फंक्शन 1, फंक्शन 2, आणि याच्यामध्ये तुमचं ॲक्च्युअल एक्झिक्युशन होतं. पुन्हा फंक्शन 2 मध्ये अजून काही सब प्रोग्राम, त्या सब प्रोग्रामचे अजून काही सब प्रोग्राम असतील, याचं डिवायडेशन केलं जातं आणि ते सगळे फंक्शन्स एक्झिक्यूट झाल्यानंतर तुमचं जे काही ॲक्च्युअल आउटपुट असतं ते आउटपुट तुम्हाला भेटतं. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. हा पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. थँक्यू.